नमस्कार, मी देवयानी वरसकर। यंदाचा जो काही उन्हाळा आहे तो खरंच त्रासदायक आहे। यावर्षी प्रत्येकजण असं म्हणतोय की आत्तापर्यंत कधीच अनुभवला नाही असा उष्मा यावेळेस आपण अनुभवतोय। गेल्या कित्येक महिन्यामध्ये हवामानामध्ये अनेक बदल होत आहेत। मागच्या वर्षामध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये थंडीसुद्धा तशीच पडलेली होती। जानेवारी एखादा महिना साधारणसा गेला, फेब्रुवारी महिन्यापासूनच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आग ओकायला सुरुवात केलेली आहे उन्हाने, सूर्याने। आणि फेब्रुवारी नंतर वातावरणामध्ये एवढे बदल झाले की त्यामुळे आपल्या इथल्या पिकांवरती सुद्धा त्याचा जबरदस्त परिणाम झाला, किंबहुना आंबा पिकाला जोरदार फटका बसला। एकूणच हे बदलतं हवामान काय आहे, का हे बदल होत आहेत, या सगळ्याचीच माहिती आपण घेणार आहोत मुळदे येथील ग्रामीण कृषी मोसम सेवा केंद्राचे कृषी हवामान तज्ज्ञ युवराज मुठाळ यांच्याकडून। मुठाळ साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे। नमस्कार मॅडम। नमस्कार साहेब, आपण नेहमी म्हणतो की हवामान यावेळेस म्हणजे हवामानाचं काही सांगता येत नाहीये, फार अनिश्चित झालेलं आहे। भरपूर उन्हाळा यावेळेस पडलेला आहे आणि त्यामुळे पिकांना सुद्धा देखील त्याचा परिणाम झालेला आहे। एकूणच आपण जेव्हा हवामानाचा विषय येतो त्यावेळेस दरवर्षी आपल्या एकूणच म्हणजे महाराष्ट्रात म्हणा किंवा IMD म्हणा, संपूर्ण भारताचा मान्सूनच्या पार्श्वभूमीवरती, मोसमी पावसाच्या पार्श्वभूमीवरती हवामानाचा एक अंदाज दिला जातो। आणि हा जो दीर्घ मुदतीचा हवामानाचा जो काही अंदाज आहे तो 2023च्या अनुषंगाने कसा असेल असं तुम्हाला वाटते? मॅडम, प्रथमतः जो हवामान अंदाज दिला जातो भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून, जो दीर्घ मुदतीचा हवामान अंदाज दिला जातो तो जून ते सप्टेंबर दरम्यान जो भारतीय मोसमी पाऊस कसा राहणार या संदर्भात दिला जातो। आणि दोन चरणामध्ये दिला जातो। प्रथम चरणामध्ये तो एप्रिलमध्ये जारी केला जातो आणि त्यानंतर त्याचं अद्ययावत स्वरूप हे मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये दिलं जातं। आपल्याकडे आता सध्या प्रथम चरणातील दीर्घ मुदतीचा हवामान अंदाज की आपला जो जून ते सप्टेंबर दरम्यानचा जो मान्सून कसा राहणार आहे त्या संदर्भात आलेला आहे। यातील ठळक मुद्दे असे आहेत की जो नैऋत्य मान्सून आहे आपला 2023चा जून ते सप्टेंबर या दरम्यानचा, तो जो लॉंग पिरियड एव्हरेज आहे त्या लॉंग पिरियड एव्हरेजच्या किंवा दीर्घावधी सरासरीच्या 96% राहणार आहे। आणि जी दीर्घावधी सरासरी आहे ती 87 सेंटीमीटर म्हणजे 870 मिलीमीटर आहे। ती दीर्घावधी सरासरी 1971 ते 2020च्या दरम्यानची आहे भारतीय मोसमी पावसाची, म्हणजे जून ते सप्टेंबर या दरम्यानच्या पावसाची। आणि त्याच दीर्घावधी सरासरीच्या 96% पाऊस राहणार आहे। त्याचबरोबर एक विपरीत अशी परिस्थिती म्हणजे सध्या जी ला निना कंडिशन आहे, ला निना हवामान घटना आहे, ती ला निना हवामान कंडिशन ही तटस्थ आहे आणि भविष्यामध्ये मान्सूनच्या दरम्यान किंवा एक मोसमी पावसाच्या दरम्यान जून ते सप्टेंबरच्या दरम्यानच एल निनो कंडिशन आपल्याकडे, एल निनो हवामान घटना आपल्याकडे तयार होण्याची एक विपरीत परिस्थिती आहे। त्याचबरोबर आपल्या ज्या मान्सूनवर आणि घटना एक हवामान घटना परिणाम किंवा प्रभाव टाकतात त्यामध्ये एक इंडियन ओशन डायपोल, त्याला हिंदी महासागरातील द्विध्रुव म्हणतात। यामध्ये द्विध्रुवामध्ये एकतर अरबी समुद्र असेल किंवा पश्चिम बंगालचा उपसागर असेल, या दरम्यान तापमानामध्ये फरक आढळतो आणि त्याचा परिणाम आपल्या मान्सूनवर होण्याची शक्यता असते। तो जो इंडियन ओशन डायपोल आहे, हिंदी महासागरातील द्विध्रुव आहे, तो मान्सूनच्या दरम्यान पॉझिटिव्ह होण्याची शक्यता आहे आणि तो पॉझिटिव्ह द्विध्रुव हा जास्तीच्या पावसासाठी ओळखला जातो। एक चांगली बाब आपल्यासाठी आहे। त्याचबरोबर जर आपण पाहिलं उत्तर गोलार्धामध्ये या वर्षीचं हिमाच्छादन जे असेल ते एक सरासरीपेक्षा कमी आढळून आलेला आहे। याचा पण चांगला परिणाम आपल्या मान्सूनवरती आढळून येतो। हा झाला मध्यम मुदतीचा हवामान अंदाज की एक सरासरीच्या 96% पाऊस राहण्याची शक्यता आहे। बरं, आता जेव्हा तुम्ही हा मध्यम अंदाज दिलेला आहे की कसा पाऊस 96% होण्याची शक्यता आहे, परंतु त्या दरम्यान तुम्ही ला निनो आणि अल निनो, ला निनो आणि ला निना ह्या दोन गोष्टींचा उल्लेख केलात। ॲक्च्युली अल निनो आणि ला निना ह्याचे गेल्या कित्येक वर्षापासून भारतीय मान्सूनवरती परिणाम होत आलेले आहेत। एकूणच अल निनो आणि ला निना हा काय आहे आणि भारतीय हवामानावरती त्याचा कसा परिणाम होतो, पर्टिक्युलरली पर्जन्यावरती त्याचा कसा परिणाम होतो? सामान्यतः पाहिजे झालं ला निना आणि एल निनो ह्या स्पॅनिश भाषेतील संकल्पना आहेत। एकतर ला निना किंवा एल निनो असेल स्पॅनिश भाषेमध्ये त्याला एक लहान मुलगा असं म्हटलं जातं आणि ला निना आहे त्याला स्पॅनिश भाषेमध्ये लहान मुलगी संबोधलं जातं।
एल निनो ही हवामान घटना आहे ती क्रिसमस किंवा ख्रिस्त जन्म झाल्यानंतर आपण 25 डिसेंबरच्या आसपास तयार होण्यास चालू होते. त्यामुळे त्याला ख्रिस्त बॉय किंवा ख्रिस्त मुलगा असं पण म्हटलं जातं. साधारणतः ही जी हवामान एल निनो ही हवामान घटना आहे ती पश्चिम पॅसिफिक समुद्रात इक्वेडर असेल, त्याचबरोबर पेरू असेल, चिली असेल, या दरम्यानचा जो पश्चिम पॅसिफिक समुद्र आहे या ठिकाणी पॅसिफिक समुद्राचं तापमान सरासरीपेक्षा जास्त होतं. आणि त्या ठिकाणी काय होतं, जे काही ट्रेड विंड्स आहेत किंवा जे आपल्याकडे मान्सून वारे आहेत त्या ठिकाणी तिकडे कमी दाबाचे क्षेत्र होऊन खेचले जातात आणि आपला जो मान्सून होतो तो वीक होतो. म्हणजे एल निनोचा परिणाम हा आपल्या मान्सूनवरती विपरीत होतो. आपला मान्सून कमी होतो, आपल्याकडे दुष्काळ प्रवण स्थिती तयार होते. या उलट ला निना ही जी कंडिशन आहे त्याच दरम्यान इक्वेडॉर असेल, पेरू, चिली या पश्चिम पॅसिफिक समुद्रामध्ये तापमान कमी होतं समुद्राचं सरासरीपेक्षा. आणि जे काही व्यापारी वारे आहेत जे आपल्याकडे ज्याला ट्रेड विंड्स म्हणतात आणि ते आपल्याकडे मान्सून घेऊन येतात ते खूप स्ट्रॉंग पद्धतीने वाहतात आणि त्याचा चांगला परिणाम किंवा आपल्याकडे जास्तीचा पाऊस होण्यावर होतो. या संकल्पना आपल्या भारतीय मान्सूनवरती सतत परिणाम करतात. एल निनो ही जी हवामान संकल्पना आहे ती 2 ते 7 वर्षामध्ये 7 वर्षाच्या अंतराने रिपीट होत जाते. एक साधारणतः 7 वर्षाच्या अंतराने रिपीट होते, पण अलीकडे जास्तीच रिपीट होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. आणि सर्वसामान्यपणेच्या एक मान्सून तयार होतो. एक मान्सून तयार होण्याचे कारण असतं की आपला जो विषुववृत्त आहे, विषुववृत्तातील वर्षभर तापमान हे जास्त असतं. त्या ठिकाणी दक्षिण गोलार्धाकडून किंवा उत्तर गोलार्धाकडून वारे येतात, त्यालाच आपण पूर्वीय व्यापारी वारे म्हणतात. म्हणजे उत्तर गोलार्धाकडून दक्षिण गोलार्धाकडून वारे विषुववृत्ताकडे वाहतात, त्याला व्यापारी वारे म्हणतात. आणि विषुववृत्तावरती एकत्र येतात आणि एकत्र आल्यानंतर तिथं वर्षभर पाऊस पडतो, हॉट हिट तापमान असतं. आपल्याकडे काय होतं, उन्हाळ्यामध्ये भारतीय उपखंड असेल, अंतर्गत प्रदेशात भारतात असेल किंवा वायव्य भारतामध्ये तापमानात वाढ होते. तापमानात वाढ झाल्यानंतर त्या ठिकाणी हवेचा दाब कमी होतो आणि ते 2 वारे एकत्र विषुववृत्तावरती येतात. ते विषुववृत्ताच्या उत्तरेकडील भागात एकत्र येतात आणि त्याच्यानंतर अभिसरण होऊन एक नवीन प्रवाह तयार होतो. तोच आपला नैऋत्य मान्सून आपण ओळखला जातो. आणि त्याच्यावरती एल निनो असेल, ला निना हे सतत प्रभाव करणार असतात. एल निनो असेल तर त्याला वीक करतात आणि ला निना असेल तर त्याला एक सपोर्ट देतात आणि त्याचा प्रभाव चांगला होतो. अच्छा, म्हणजे पावसाचं जे काही पर्जन्यमान असेल त्याला हा जो काही अल निनो आहे किंवा ला निना आहे हे दोन्ही फार इफेक्टिव्ह असतात. आणि हे जे काही अंडरकरंट पॅसिफिक महासागरातले आहेत ते आपल्या भारतातल्या नैऋत्य मोसमी पावसाला निश्चितच इफेक्ट करणारे ठरतात. त्याचबरोबर आपण एक उल्लेख केलेला होता की हिंदी महासागरामध्ये जी काही द्विध्रुवीय परिस्थिती निर्माण होते त्याचाही आपल्या ह्या पर्जन्यमानावरती बऱ्यापैकी परिणाम होतो. तर हा जो काही इंडियन ओशन डायपोल किंवा ज्याला द्विध्रुवीय परिस्थिती अशी म्हटली जाते त्याचा परिणाम काय होतो आणि आपल्या भारतावरती ह्या हिंदी महासागरातल्या ह्या परिस्थितीचा परिणाम कसा काय होऊ शकतो? आता प्रथम जर पाहायला झालं तर इंडियन ओशन डायपोल किंवा हिंदी महासागरातील द्विध्रुवीय परिस्थिती म्हणजे काय की एकतर पश्चिम हिंदी महासागर त्याला अरबी समुद्र म्हणतो आपण आणि पूर्व हिंदी महासागर त्याला आपण पश्चिमचा उपसागर किंवा इंडोनेशियन सी वगैरे संबोधलं जातं. या दरम्यान जे तापमानामध्ये तफावत आढळते त्या अनुषंगाने त्याचे 3 प्रकार पडतात. एक तर तो तटस्थ असतो, एक पॉझिटिव्ह किंवा सकारात्मक असतो. सकारात्मक परिस्थितीमध्ये तो पश्चिम हिंदी महासागर म्हणजे अरबी समुद्र जास्त प्रमाणामध्ये त्याचं तापमान वाढतं. आणि त्यानंतर जो नकारात्मक द्विध्रुवीय परिस्थिती असते त्यावेळेस जे इंडोनेशियन सी असेल किंवा पश्चिम बंगालचा उपसागर असेल त्यामध्ये तापमानामध्ये वाढ होते. त्या अनुषंगाने जी आपल्याकडे सकारात्मक द्विध्रुवीय परिस्थिती आहे ती आपल्या मान्सूनवरती सकारात्मक प्रभाव पाडते आणि त्यामुळे मान्सून जास्तीचा किंवा सरासरीपेक्षा जास्त होण्याची शक्यता असते. आणि आपल्या ज्या दीर्घ मुदतीच्या हवामान अंदाजामध्ये भारतीय हवामानशास्त्र विभागाने जे देण्यात आलेले आहे ते मान्सूनच्या दरम्यानच आपल्याकडे सकारात्मक द्विध्रुवीय परिस्थिती होण्याची शक्यता आहे आणि त्याचा चांगला परिणाम आपल्याकडे होण्याची शक्यता आहे. जो की एल निनोचा प्रभाव आहे तो एल निनोचा प्रभाव पण काही प्रमाणामध्ये शिथिल करण्याचं काम इंडियन ओशन डायपोल किंवा पॉझिटिव्ह इंडियन ओशन डायपोल करण्याची शक्यता आहे. बरोबर, म्हणजे त्याचा चांगला परिणाम आपल्या नैऋत्य मोसमी पावसावरती किंवा भारतातल्या पर्जन्यमानावरती निश्चितपणे होईल. आणि ते जर झालं तर ही जी आपली 96% जो काही पर्जन्यमानाचा आत्ता अंदाज दिलेला आहे तो कदाचित 100% होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही.
एकूणच सर आपण बघितलं की मान्सूनवरती आपल्याला ह्या पॅसिफिक महासागरातले हे जे काही अंडर करंट असतात त्याचा परिणाम कसा होतो किंवा द्विध्रुवीय परिस्थिती काय आहे याच्या संदर्भात तर आपण माहिती दिलीतच, परंतु एकूणच आता जो काही आपण म्हणालात की मध्यम मुदतीचा किंवा जून ते सप्टेंबरमध्ये काय पर्जन्यमान असेल, खरं तर जून ते सप्टेंबर हेच खरे 3 महिने पर्जन्यमानाचे असतात, त्याच्यानंतर थोडा थोडा पाऊस कमी व्हायला सुरुवात होते. तर एकूणच या पर्जन्यमानाचे म्हणजे पर्टिक्युलरली जून ते सप्टेंबर ह्या पर्जन्यमानाचे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं विवरण कसं असेल? तर या साधारणतः जे एक स्थानिक वितरण म्हणतो आपण त्याला पावसाचं, एक पूर्ण संबंध भारतामध्ये एक स्थानिक वितरण आहे, जे एक दक्षिण द्वीपकल्प म्हणतो आपण तेव्हा दक्षिण भारतामध्ये सामान्य म्हणजे एक नॉर्मल किंवा अबव नॉर्मल किंवा त्याला आपण सामान्य किंवा सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी प्रदेशामध्ये किंवा समुद्र किनारपट्टी प्रदेशामध्ये ते सरासरीपेक्षा जास्त, स्थानिक वितरण हे सरासरीपेक्षा जास्त असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही अंतर्गत प्रदेशामध्ये कोकणामध्ये हे सरासरी एवढे राहण्याची शक्यता आहे. अच्छा, म्हणजे अशा पद्धतीचं आपल्याकडे पर्जन्यमान राहील. परंतु गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय म्हणजे आजही सगळ्या पेपरमध्ये असं आलेलं आहे की 17 मे नंतर जे सर्वसाधारण तापमान आहे ते कोकणातलं किंवा मध्य महाराष्ट्रातलं 1 ते 1.5 अंशाने जास्ती होण्याची शक्यता आहे. तर ही हीटवेव्ह म्हणायची का किंवा या परिस्थितीला काय परिणामकारक आहे, म्हणजे ही परिस्थिती कशामुळे आली असेल असं आपला अंदाज आहे? सद्यस्थितीत ना आपल्याकडे दक्षिण कोकणामध्ये किंवा प्रामुख्याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक सापेक्ष आर्द्रतेमध्ये वाढ झालेली आहे. शिवाय तापमानामध्ये पण वाढ राहिलेली आहे. आजच्या आमच्या मोडे हवामान केंद्रामध्ये 37.5 डिग्री सेंटीग्रेड तापमानाची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर जी सकाळची सापेक्ष आर्द्रता असेल, दुपारची सापेक्ष आर्द्रता असेल, यामध्ये बी वाढ आढळून आल्यामुळे सध्या रेस्टलेस होत आहे. शिवाय या हवामान परिस्थितीला आपण हीट वेव्ह संबोधू शकत नाही. हीट वेव्ह जी असते ती सरासरीपेक्षा ते 5 ते 6 डिग्री सेंटीग्रेडनं टेम्परेचर जास्त व्हायला पाहिजे, त्याने झालेलं नाही. पण सध्या रेस्टलेस होण्याचं जास्तीच्या ह्युमिडिटीमुळे रेस्टलेस होण्याची शक्यता असते. अच्छा, म्हणजे ह्युमिडिटी जास्ती वाढल्यामुळे आणि त्याचबरोबर तापमान थोडंसं वाढल्यामुळे थोडासा हा जो काही एकत्रित परिणाम आपल्याला आढळून येतोय तो त्यामुळे आहे. कारण प्रत्येक रस्त्यावरून जाणारा येणारा किंवा आपण सगळेच जण ह्या उन्हाळ्यामुळे फारच त्रस्त झालेलो आहोत. एकूणच हवामानाचा हा अशा पद्धतीचा कल असेल, परंतु या पार्श्वभूमीवरती आपण जेव्हा म्हणजे शेतकरी हा या सगळ्याच पर्जन्यमानावरती आपलं सगळं पुढचं गणित करत असतो, तर त्याचं गणित या हवामानाच्या अंदाजावरती कृषी सल्ला कशा पद्धतीचा असेल किंवा आता पर्टिक्युलर भाताची लागण किंवा भात रोवणं किंवा बी पेरणं, त्याच्यानंतर लावणी आली म्हणजे तरवा तयार करणं, इथपासून आता बेगमी शेतकरी सुरू करायला सुरुवात करतो, तर त्याच्या अनुषंगाने आपण काय सांगाल? आता या प्रामुख्याने शेतकऱ्याचे 2 गट पडतात मॅडम. त्यामध्ये एक धुळवाप पेरणी करणारे शेतकरी असतात किंवा एक तरवा तयार करणारे, त्यालाच रोपवाटिका तयार करणारे आपण शेतकरी म्हणतो. ज्या ठिकाणी धुळवाप पेरणी करणारे शेतकरी आहेत त्यांनी सद्यस्थितीमध्ये आपली जी जमीन आहे उतारास आडवी उभी नांगरून घ्यावी. त्याचबरोबर जे काय प्लॉट्स वगैरे किंवा ढिकळ वगैरे तयार झाले असते ते फोडून घ्यावे. पूर्वीच्या ज्या पिकांचे वगैरे अवशेष असतील ते वेचून घ्यावे. त्यामध्ये शेणखत असेल, उपलब्ध असेल, कंपोस्ट खत असेल, व्यवस्थित मिक्स करून एक फळी मारून एक क्षेत्र आपलं तयार करून ठेवावं. आणि आम्ही एक विस्तारित श्रेणीतील हवामान अंदाज देतो. त्या अनुषंगाने आमचं जे एक दरवर्षी प्रोसेसला पत्रक निघतं दर मंगळवारी शुक्रवारी, त्या अनुषंगाने त्याचं अवलोकन करून आपण धुळवाप पेरणीला सुरुवात करावी, एक असा कृषी सल्ला देतो. त्याचबरोबर रोपवाटिका तयार करणाऱ्या शेतकऱ्यांनी जी पूर्व मशागत आहे ते पूर्णपणे करावी. रोपवाटिकेसाठी जी जागा आपल्याला निवडायची आहे ती पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावी, नांगरून घ्यावी, उभी आडवी नांगरून घ्यावी, शेणखत वगैरे कंपोस्ट खत घालून ती तयार करावी. आणि ती जी जागा असेल ते उंचवट्याच्या ठिकाणी असावी अशी निवडावी, असा एक कृषी सल्ला आहे. त्याचबरोबर जे आमच्याकडे जो आपल्याकडे दीर्घ मुदतीचा हवामान अंदाज आलेला आहे त्यानुसार जो पाऊस पर्जन्याचं प्रमाण आहे तो सरासरी एवढे राहण्याची शक्यता आहे. 96% म्हणजे सरासरी एवढे राहण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने जे काही निविदा असतील, कृषी निविदा असतील, बी बियाणे असतील, खते असतील, याची उपलब्धता करून घ्यावी. कृषी विभागाशी संपर्क साधावा. कृषी विद्यापीठाच्या विविध कृषी केंद्रामध्ये विविध प्रकारचे बियाणे, विविध जातींचे बियाणे उपलब्ध आहेत, त्यांच्याशी संपर्क करून ते बियाणे उपलब्ध करून ठेवावे. खते असतील, विविध खते बी बियाणे यांची उपलब्धता करून ठेवावी, असा कृषी सल्ला देण्यात येत आहे.
बरोबर. एकूणच आपण बघितलं की एकूणच हवामान अंदाज आपण सध्याच्या पार्श्वभूमीमध्ये आपण एवढाच विचार करतोय की फारच उन्हाळा आहे किंवा उष्मा फार वाढलेला आहे, परंतु एक आशादायक चित्र असं आहे की जून ते सप्टेंबर दरम्यान जो काही आपला सरासरी पावसाचा अंदाज आहे तो खरंच आशादायक असं चित्र आहे. 96% सरासरीचा पाऊस होण्याचा अंदाज सध्याच्या तरी दीर्घमुदतीच्या हवामान अंदाजानुसार वर्तवलं जात आहे. आणि जो काही एल निनो किंवा ला निना चा जो काही इफेक्ट आहे तो आणि त्याला टॅकल करण्यासाठी आपल्या हिंदी महासागरातला जी काही ध्रुवीय परिस्थिती आहे ती निश्चितच उपयोगी पडेल आणि पर्जन्यमान हे सरासरी एवढं राहील आणि शेतकऱ्यांसाठी फार चांगलं राहील, जेणेकरून त्यांना गेल्या काही दिवसांमध्ये जो काही किंवा मागच्या वर्षी जो काही अतिपावसाचा सामना करावा लागला तो करावा लागू नये आणि त्यांचं पीक जे काय असेल ते निश्चितच जोमाने आणि चांगल्या पद्धतीने त्यांना त्यांचं ते पीक मिळू शकेल. मुठाळ साहेब, तुम्ही आमच्या कोकण सात लाईव्हमध्ये आलात आणि अत्यंत विस्तृत पद्धतीने ही जी काही माहिती दिलीत त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि यापुढेही आपण जेव्हा हा असा हवामानाचा जो काही अंदाज असेल किंवा कृषी सल्ला असेल, कृषी पीक सल्ला असेल, तो देण्यासाठी आपण उपलब्ध राहाल अशी आपण आशा करूया आणि इथेच थांबूया. धन्यवाद.